दिवंगत नेते महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री स्वर्गीय आराराबा पाटील यांच्या 61व्या जयंतीचे औचित्य साधून रविवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी मोफत आरोग्य तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 9 ते दुपारी 3 या वेळेत झालेल्या या शिबिरामध्ये सुमारे 1130 जणांची तपासणी करण्यात आली. महांकाळी हायस्कूल कवठे महांकाळ येथे पार पडलेल्या या शिबिरात हृदयरोग तज्ञ, बालरोग तज्ञ, नाक कान घसा तज्ञ, अस्थिरोग कॅन्सर तज्ञ, प्लॅस्टिक सर्जरी तज्ञ या विभागांचे नामवंत तज्ञ डॉक्टरांनी महत्त्वपूर्ण सहकार्य केले. शिबिराचे उद्घाटन सकाळी सांगोला तालुक्याचे आमदार माननीय गणपतराव देशमुख यांच्या हस्ते व तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सुमनताई पाटील, स्वर्गीय आराराबा पाटील यांचे चिरंजीव युवा नेते रोहितदादा पाटील, महांकाळी साखर कारखान्याच्या अध्यक्षा अनिताताई सगरे, प्रसिद्ध धन्वंतरी शिवपुत्र कोरे, जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य सभापती गजानन काका कोठावळे यांच्या उपस्थितीत शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आजीमाजी पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिराचे आयोजन युवक राष्ट्रवादी कवठे महांकाळ व स्वर्गीय आराराबा पाटील युवा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी केले होते. दरम्यान आबांबद्दल असणारे कार्यकर्त्यांमधील प्रेम पाहून आबांच्या जाण्यानंतर हे आबांचे सामाजिक कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने पार पाडत आहेत असे म्हणत माननीय रोहितदादा पाटील यांनी आयोजकांचे आभार मानले. सनी लोंढेसह मी संतोष नरी, BGB TV मराठी, कवठे महांकाळ.